हाय फ्रेंड्स, मालवणी तडकामध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत मालवणी स्पेशल रेसिपी बांगड्याचं तिकलं। लागणारं साहित्य आहे स्वच्छ धुवून घेतलेले बांगडे, हे आहेत बेडग्या मिरच्या, मी या 15 घेतले आहेत। त्या कैचीने मी अशा 2 भागात कापल्या आहेत, त्याच्यातल्या बिया जेवढ्या निघतील तेवढ्या काढून टाकल्यात। 1 चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप, छोटी वाटी ओलं खोबरं, हळद, मीठ, लसूण, कांदा छोटा आहे, जाडसर चिरून घेतलेला। उरलेलं साहित्य आहे, ही आहे त्रिफळा, मी 4 घेतले आहेत। हे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर वापरा, नाही तर चालेल, नसतील तरी। कोथिंबीर आहे, 4 ते 5 कोकम, बांगड्याला कोकम घालायलाच हवं। मी इथे पाणी गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये मी ह्या मिरच्या साधारण 15 ते 20 मिनिटं ठेवणार आहे, त्याने त्या मऊ होतील आणि आपलं वाटण चांगलं होईल। त्याचबरोबर ह्याच्यात ह्या धने आणि बडीशेपमध्ये पण मी गरम पाणी ओतून ठेवलेले आहे। आता आपण वाटण करणार आहोत। वाटणासाठी मी मिरच्या घेतल्या आहेत, धने, बडीशेप, लसूण, कांदा, खोबरं, यामध्ये मी घेणार आहे पाव चमचा हळद, आपलं वाटण बारीक करून तयार आहे। मी एका बांगड्याचं तिकलं बनवणार आहे। आता मी त्याला मॅरिनेशन करणार आहे। मॅरिनेशन करताना मी त्याला मीठ लावणार आहे थोडं। बांगड्याला मीठ जरा इतर मच्छीपेक्षा जास्त लागतं। पाव चमचा हळद लावणार आहे, हळद आणि मीठ आपलं लावून झालेलं आहे। बांगडा साफ करताना आतून स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे आणि इथून आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। आता आपण जे वाटण केलं आहे ते मी बांगड्याला लावून ठेवणार आहे थोडं। मीठ, हळद आणि आपलं हे मिरची खोबऱ्याचं वाटण आहे ते मी लावून ठेवलं आहे। साधारण 10 ते 15 मिनिटं मी लावून ठेवणार आहे, मॅरिनेशन करून ठेवणार आहे। पॅन आपला तापला आहे, मी त्याच्यात 1 चमचा तेल घालणार आहे। तेल तापलेलं आहे, मी आता लसूण घालणार आहे। आता मी बांगडा पॅनमध्ये ठेवला आहे, त्याच्यावर मी आता वाटण घालणार आहे। यामध्ये मी आता त्रिफळा घालणार आहे। आपल्याला यामध्ये जास्त पाणी, मी थोडंसं पाणी घातलं आहे, जास्त पाणी घातलं नाही आहे, घट्टच ठेवायचं आहे। कोकम घालणार आहे, थोडं मीठ घालणार आहे। याच्या आधी आपण बांगड्याला मीठ लावून घेतलेलं आहे। आता मी 1 मिनिट झाकण ठेवून शिजवणार आहे। गरम गरम भाकरीबरोबर खायला तयार आहे आपलं बांगड्याचं तिकलं। तुम्हाला नक्कीच आवडलं असेल।
तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. थँक्यू.